शिवजीवन ग्रंथ अध्याय 4. ओम नमो भगवते आदिनाथाय श्री गणेशाय नमः. ओम नंगे स्वामीन्मा आदिनाथाय नमः. गुरुराया समर्था. जय जयाजी श्रीधरा ज्ञान वैरागे दिगंबरा भावभक्ती ज्ञानसागरा मनमोहना स्वामी. सकळ ज्ञानाचा तू करता देवादी देव तूच समर्था. ज्ञान विज्ञान तुझ्या हाता जगद्गुरु भवसागर. ज्ञानगंगेचा जातो पुर साठवी तू समुद्र थोर. अवनीवरी दयाळा कृपानिधी दयावंत जगी समर्थ तुझी सत्ता. मज नसे कोणी आता तुझ वाचुनी समर्थ कोण. आईबाप तुझ निधान भावभक्ती ज्ञानपूर्ण मज देई. गुरु ईश्वर ज्ञान सोयरा धनद्रव्याचा भांडारी पुरा. दारिद्र्याशी श्रीमंत घरा कुबेर तुझी. कुबेरा ऐसे धनसंपत्ती जग विख्यान नसे गणती. देणे आहे तुझ्या हाती नंगे स्वामी राया. नंगे स्वामी गणपती बुद्धिज्ञान तुझे हाती. संत सागरा किती शक्ती अंतना पार. सद्गुरु तू समर्थ न कळे कोणाशी अर्थ. भाविकाचा मनोरथ पूर्ण करीशी. माया तोडावी अहंकाराची ग्रंथ लिहिण्या कृपा तुमची. बुद्धी द्यावी सत्कर्माची दयाळा गुरुनाथा. दिनाचा असे मी दिन बुद्धी द्यावी परिपूर्ण. नाम तुझे जपतीत पावना आळवितो तुझ लागी. संकल्प विकल्पाची जोडी काम क्रोधादी असे सर्वच झाडी. ज्ञानशास्त्र तोडी तातडी नंगी राया. अशा मनीषा भुली भ्रांती विसर पडला दैवगती. अंधकार माझ्या चिंती करी प्रकाश ज्ञानाचा. प्रकाश भरे सप्तसागर उलट वाहतो गंगापुर. ज्ञानाचा तुझाच परिवार पावन करावे. अति ज्ञान स्वरूप गोडी प्रपंच सार तयाची बेडी. भावभक्तीची देई आवडी माया तोडून या. ज्ञानबुद्धी तुझी समर्था भावभक्ती परमार्थ. वधवी नंगा समर्थ जग उधराया आला जगाशी. ओळखू येना कोणाशी देही विधी रूपाशी म्हणती अवलिया. रावणे आपल्या लहरीत शिव्या देती सदा जगात. कपट नसे त्याच्या मनात समजेना जगी. अंतरी नसे भेदभाव शक्तिभक्तीचा कळीना ठाव. जनमनती कैसा देव निसंग संग नंगा रूपात. मिनमार्ग मच्छिंद्रनाथ अवतरला डवे गावात. नामनंगे स्वामी कर्मावरून नाम ठेविले. नंगे राहती रंगी रंगले. भावभक्ती योग कसले न कळे कोणा. न कळती तयाचे वर्म गुण दोष न मानी धर्म. जगामध्ये पडिला भ्रम पिसाच म्हणती विषय असती स्वामी जगात. कळो येई अनुभवात म्हणून म्हणती समर्थ आहे योगिया. योगियाचा उलटा धंदा सत्य असत्य सम गोविंदा. ध्यानी मनी ब्रह्मानंदा सदा निमग्न सदा तो अंतरात. जैसा भाव तैसे दिसत देव मानिती डव्यात. वर्मचारी चार वर्ण सर्व भजती आपापल्या परी गर्मगती. तैसीच पावती जनाप्रती सुखदुःख. धन्य मच्छिंद्रनाथ नंगा निज भक्तासी ज्ञानगंगा. पापी उदराया श्रीरंगा जगी अवतरला जगी श्रीहरी. सकळ जनाते उदारी आनंद होई तुझे गजरी ढहे गावा. येऊदी दिनाची करुणा भक्ती द्यावी मनमोहना. भाव असू द्यावा चरणा दिनानिधे. सकळ जना नाथा बोलते अपराधी आम्ही मंतमती. छाया करावी आम्हावरती मागणे देवा. भाव पाहुणी सकळाचा देव रमला योगाचा. देश नव्हता कोणाचा तयाचे कर्म. सद्बुद्धी पडे बदल दुर्बुद्धी मने अमोल. भावभक्ती मानी फोल देव कैसा. नंगे स्वामी बोले लहरीच बैजी आलत्या सदा वाचेत. बुवाजीचा कळेना अर्थ जनाप्रती. जन सारे भक्ती रूपात. भोळे बाळी नंगा भजत. विकल्प नसे त्याच्या देहात म्हणती देव पक्का. नंगे स्वामीचा जाणती खुना म्हणती तयाशी योगी राहना. प्रेम भावे जाती दर्शना. श्रद्धा प्रकट श्रद्धा जनाची. भावभक्ती त्याच्या नामाची. करणे आपापल्या कर्माची. भोगणे भोग पुढे कर्म उदय आले. भावभक्ती जितुके मेले उदरुनी सर्व गेले नाथाचरणी. भावभक्तीची जडली माया म्हणून राहिले नंगे राया. डह्यामध्ये त्याची माया लहान थोराची. संत महात्मा नंगा राघव लहान मोठे म्हणती देव. लीन चरणी भक्तिभाव हृदयाशी. सदा घेती त्याची नाव. नावामध्ये नाही गाव गावामध्ये नाही भाव. वरवर भक्ती ऐशियाच्या जया परी तो राही अंतरी. धन्य नंगा देव मुरारी सर्वाशी सारिकाचे दिशी पारावर. कर्म तयाचे किती थोर. सगुण निर्गुण अवतार सदा सर्वदा आनंदी काळ. बाळासम तयाचा खेळ. अंतर्धी रूप मेळ. लीलाधारी क्षणोक्षणी विचारात. बदल होती रूपात. कठीण त्याचे किती व्रत न समजे जगा. व्रतामध्ये नाही आकार. अग्निदैवत मूळ घर. पूजा तयाची अंतरी थोर अंतरग्नी. कर्म वर्म रूपात. रूप होई तेज रुक्तीत. दृष्टी पुढे येई जो साक्षात परितयाशी. मारिता होई निर्विकार. संकटाचा
चकनाचूर अनुभवी तयाची थोर आनंद होई. ईश्वराचा खेळ कठीण ज्याचा अनुभव त्याला पूर्ण सांगता नाही समाधान अनुभव गोडी. ऐसा हा जगी नंगा श्रीरंग सदा बदवी रंग रंग रंगामध्ये सर्व संग रंग नाना परी रंग रंगाचा रंगारी देही रंगला अंतरी भोगभोगी सर्व शरीरी अंतना पार वृत्तीमध्ये सदा बदल ज्ञान दृष्टी सगुण मोल व्यवहाराची निगती बोल पटती जगाशी. नंगे स्वामीचा अनुभव डयगावी म्हणती देव धन्य धन्य योग्याचा ठाव वस्ती पारावरी सदा हनुमंताचे मंदिरी खेळ खेळला लीलाधारी न समजे कोणा अंतरी कर्म वेगळे जगी दिसती भ्रष्ट परिकर्मामध्ये श्रेष्ठ धर्मी असती वरिष्ठ सर्व गुन्हे योग्याची पहा लीला डयगावी खेळ खेळला नरनारी स्वरूपी मिळाला बोल ब्रह्मरूप नरनारी मध्ये वाचा नंगाहरी बोलामध्ये किती कुसरी कृष्ण जैसा तैशी बासरी ज्ञान विज्ञान नरनारी अंतरी बसले नंगाहारी भावभक्ती गवळ राधा सत्कर्मात नाही बांधा बासरी नांद तू गोविंदा भुलवी गवळण भुलवी कृष्ण ध्यान ज्ञान वाजे बासरी मोहन तलीन झाली राधा ऐकून वस्ती तयाची ज्ञान वस्ती सुख जयाला कळले काय कुणाला ज्याचे सुख मिळे त्याला सदानंद आनंदात भक्ती तयाची भक्ती माया कोणाची माया ब्रह्म बाळ रूपाची जग मायक मायेमध्ये भुलले सारे काय दोष तयाचे पुरे देवभक्त कैसे सोयरे एकेकाचे ईश्वर एकेकाचा भाग नाही तिराय त्याचा वाचा नाही मुख्य साचा रूप एक रूपी रूपात वसली माया मायेत माया ब्रह्म एकात रूप मायेचे माया झाली तान्या वेळी बाळघी खांदीकडी सगुण निर्गुण प्रपंच वेळी देवभक्त भक्ती देव नाही ज्याचे त्याला समजत नाही कर्म केल्या दिसत नाही दृष्टी गुरुची शिष्य गुरु ज्ञानमूर्ती भागविभाग नाही कीर्ती सत्य असत्य एकच स्तुती शिष्य ज्ञान शिष्य सगुण कीर्ती एकच माया एका हाती स्त्रिया पुरुष एकच दिसती नारी नर माय कन्या बायको दुर्वी सत्संग लग्न भोगांतरी प्रपंचकीर्ता माया नगरी दैत्य कैसे माया ब्रह्म भोगाशे ज्ञानमूर्ती वेडे पिशे सत्संग लग्न नशे न समजे तया गुरु नंगा ब्रह्मज्ञानी संता सात समुद्र तू पुराणे नंगे नाथाची ही करणे परमहंस खेळ तयाचा नाथ नंगे स्वामी योग्याचा पारावार नाही तयाचा खेळा अनुभवातीत खेळ खेळला वेगळा त्यात परिण समजे या जगात खेळ तयाचे ज्याची पदवी मिळे तयाला काय समजे दुजियाला सत्यपुरुष खेळ खेळला अंतरी खेळ ब्रह्म दिसती जगामध्ये विकल्प येती भक्ती अभक्ती भेद पडती दिशे दैत्य असत्य भाव ज्याच्या अंतरी दुर्बुद्धी श्रीली त्याच्या घरी दुष्ट भावना काय रे करी अभक्तीचे दुष्ट वासना नशे अंतरी भेदाभेद पडले नगरी ज्याचे त्यालाच परोपरी नंगावशे नंगे स्वामीशी नसे भेद कर्म नाही जरी शुद्ध तरी काय करील गोविंद उदय प्रारब्धाचा भेदाभेदाचा उदय काल ग्रह येई हुई हाल ज्याचे त्याशी मिळे मोल कर्म पाहुनी ओढविले कर्म गहन बैजे आलत्या अर्थ पूर्ण तिचे करावे समाधान बोले नंगे स्वामी सदा बोलती सत्कर्मी ठेवा भाव भक्ती व्रत नियम धरा चिंते होई आनंद सर्व जना अनुभव होता परिकर्म न चुके तत्वता काय करील देवदैवता प्रारब्धा योग कर्मगती उलटा फेरा चुकू न शके अवतारा देवादिकाच भोगे पुरा भोगणे लागे राजा हरिश्चंद्र ताराराणी डोमाघरी वाहिले पाणी प्रारब्धाची ऐशी करणे योग समर्थ योगाविन नाही गती श्रीरामाची शक्ती किती प्रारब्धा योग न चुकती भोगला वनवास परब्रह्म कृष्ण मुरारी राजा दारकेचा श्रीहरी जगचालक सूत्रधारी भोग भोगीला अनंताचा उदार व्याध्यसाचा अवतार सांडे देहाचा योगबळ सामर्थ्य योगाचे पहा किती योग अवतार बांधिक शिकती देव दैत्याची काकुळती आणले सर्व नाही चुकले कधी कुणाला कर्म पाहुणी ज्याचे त्याला भोगणे लागे सर्वाला ज्या त्यापरी जैसाची कर्मगती अनर्थ डयगावी पहा साक्षात स्वामी असता मूर्तिमंत बैजी संचरली 45 इसवी सन बैजीने घातले दुकान सत्य असत्य सर्वच वाहन डयगावी एकावा बैजीचा व्यवहार समसमान लहान थोर व्यापार तिचा जोरदार विक्रीत करीत असे लहान थोर नशी चिंती आली अशी सौदा देईती घेणाऱ्याची बसे भक्ती बैजी उदार मन बैजी थोर गुणागुणा नाही व्यवहार सान थोरा भाव बरोबर देणे घेणे सत्य असत्य दुकानात तिला नसता माहीत ज्याच्या आहे प्रारब्धाचं त्याची देई सौदा दुकानात सर्वच होई प्रेम भावाचा सौदा देई किंमत त्याची पूर्ण घेई विक्री झपाट्याने दुकानाचा खप चालला जैसा आला तैसा दिला कर्मगीतीने धावा घेतला जाती दुकानावर
बैजीने केला कहर, लहान थोर सर्वावर, नाही आली तिला कदर कोणाची. बैजी आहे मोठी लबाड, खाता खाता फार खादाड, 2-3 बंद कवाड, काढी हर्राशी. दुकानदारीची उधारी, मागण्या फिरे घरोघरी, वसली करी बरोबरी, जैसे ज्याचे कर्म. झाला बैजीचा बाजार, बाजार घेती गाडीवर, गावकरी झाले बेजार, काही सुचेना. सर्वाशी झाला पश्चिताप, केल्या कर्माचे हे पाप, भोगणे लागे आपोआप चुकी आपली. नाही ऐकले नंगे स्वामीचे, भोगणे आले भोगकर्माचे, नुकसान झाले सर्वाचे मन जगमंती. दहीगावी जन घाबरले, नंगे स्वामीला शरण आले, अन्यायी आम्ही वहिले, घ्यावे पदरात. देवा येऊ द्यावी करुणा, रात्रंदिन तुमचे ध्याना, मुले बाळे असती चरणा, लोटांगण तुम्हाशी. दिनाची आली जेव्हा करुणा, शक्ती स्वयंशक्तीची केली प्रेरणा. बैजी गेली आपल्या ठिकाणा, साठविली दही, 13 दिन केला सहवास, मनी आनंद गाव उदास, विक्रीची नाही उरली आस, माल संपला विक्री पायी तपासून, आले गेले नाही ध्यान, बेरीज झाली संपूर्ण सत्य असत्याची. बैजी गेल्या परतून, पाटील पायी तपासून, किती गेले कोणाचे कोण, झाली शिरंगती. 8 वडा वर्जी रजिस्टरा, 45 वर धरा, आकडा तयाचा झाला पुरा. बैजीचा प्रताप, बैजीची केली बोळवण, सुखी झाले सर्वजन, प्रेम भाव आनंद घन, डहेगावी आनंद झाला सर्व गावात. भावभक्ती कळला अर्थ, नंगे स्वामी आहे समर्थ, झाली ओळखी. ओळखीला देवभक्ती भावे, सत्यासत्य अनुभव घ्यावे, परमार्थाशी न सोडावे, करावी भक्ती. सदा बोलत असे विश्वनाथ, नंगे स्वामी डव्हे गावात. सोमवार गुरुवार व्रत ठेवा सकळे की, दिन सोमवार व्रत त्याचे, भावभक्ती बळ सामर्थाचे, नाम जपावे नंगे नाथाचे. हरती दुःख सुख दुःखाचा पहा संसार, तयाचा नसावा विचार, स्वार्थ नसता भक्ती थोर, साधे तयाशी. नंगे स्वामीची नाम घेता, संसार दुःख हरपेल चिंता, पाप कर्माचे कैसे आता ही सद्बुद्धी. संतती संपत्ती कारण, नंगा पुजावा मनमोहन, तेव्हाच होईल प्रसन्न नंगे स्वामी. गुरुवार व्रत जयाशी, संकट निवारे हर्षी केशी, भक्तिफळ मिळे तयाशी. आनंदी आनंद आनंदी पुजावा संसारात, सद्भक्ती तोच परमार्थ, नाही जाणार जन्म व्यर्थ, सार्थक होई जन्मा येऊनी सार्थक करा. भावभक्ती करा सोयरा, नंगे स्वामीचे स्मरण करा उदार होई. आनंद सांगे विश्वनाथ, सखा ठेवावा हृदयात, तोच आहे डवे गावात. गुप्त मंदिरी गुप्त मंदिर देवाचे, देव आहे मंदिराचे, प्रत्येकाच्या हृदय साचे, देव हृदय ठेवा त्याचे ध्यान, संसार करा नामस्मरण, जे होईल समाधान. सत्य संसारात दुःख नाही, भक्तीशिवाय देव नाही, सत्कर्माविन मिळत नाही. धरा गुरुचरण, गुरुनाथ नंग्याचा, आदिनाथ जगाचा, भाव ठेवावा देहीचा सर्वांतरी. आदिनाथ सर्व सिद्धात, नवनाथाचा गुरु समर्थ, समर्थ आहे या जगात विश्वव्यापक जो. संसार भक्ती विवेचन, सगुण निर्गुण ज्ञान, बैजीचा अर्थ कथन अध्याय असे. नमन माझे गुरुराया, सद्बुद्धी तुझी माया, भावभक्ती तुझी काया विश्वनाथाशी. विश्वनाथ करतो विनंती, नंगे स्वामीची सर्व शक्ती, शक्ती भक्ती तुझी समती, सदा दीजे. बुद्धिहीन मी पामर, उभा अशी जोडून कर, बुद्धिदाता ज्ञानसागर उडियाशी. इति श्रीग्रंथ विश्वजन नाथ नंगे भगवान, विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. 4था अध्याय गोडा. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रय अर्पणस्तु.